नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या न्यू ए बी टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण अत्यंत महत्त्वाच्या दोन गोष्टी बघणार आहोत. एक म्हणजे MSBTकडनं जे आज नवीन सर्क्युलर जे जाहीर झालेले आहे त्याबद्दल आपण बघणार आहोत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे समर 2022चे जे एक्झामचं रिझल्ट आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती समजेल. तर चला, तर मग आपण पहिले GRबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की 13 ऑक्टोबर 2022 रोजी ही नवीन MSBTचं हे ऑफिशियल सर्क्युलर हे आलेलं आहे. त्याचा विषय आहे की शैक्षणिक वर्ष 2022-23साठी प्रवेशित विद्यार्थ्यांची नोंदणी म्हणजे इनरोलमेंट नंबर व त्यांचे हिवाळी 2022 परीक्षाकरिताचे अर्ज भरण्याकरिताचे वेळापत्रक. म्हणजे जे आता ॲडमिशन झालेले ज्या विद्यार्थ्यांचे त्यांच्यासाठी हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचे. ते यामध्ये त्यांनी दिलेले आहे की हिवाळी 2022 परीक्षेसाठी एक्झाम फॉर्म हा भरण्यासाठी त्यांनी ह्या परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. तर ही एक्झाम फॉर्म 17 ऑक्टोबरपर्यंत चालू होणार आहेत. तर यासाठी त्यांनी दिलेलं आहे की संस्थांतरीय नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून नियमित परीक्षा शुल्कासह परीक्षा अर्ज भरणे व निश्चित करणे. म्हणजे 17 ते 7 नोव्हेंबरपर्यंत जो पण विद्यार्थी हा एक्झाम फॉर्म भरेल त्याला कोणताही दंड हा त्याच्याकडनं आकारला जाणार नाही. आणि जो 8 ते 10 नोव्हेंबरपर्यंत जो विद्यार्थी फॉर्म भरेल त्याला 200 रुपये असा दंड हा स्वीकारण्यात येणार आहे. आणि त्यानंतरही अजून एखाद्या विद्यार्थ्याने जर फॉर्म अजून भरला नाही तर त्याच्यासाठी 11 ते 14 नोव्हेंबर 2022पर्यंत ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर त्याच्यासाठी 1500 रुपये दंड हा स्वीकारण्यात येणार आहे. तर विभागीय कार्यालय स्तरावर नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची नोंदणी अर्ज व परीक्षा अर्ज निश्चित करणे हे 14 ते 16 नोव्हेंबर दरम्यान तुमचे अर्ज हे निश्चित होणार आहे. त्यानंतर त्यांनी परीक्षा अर्ज भरण्याबाबतची सूचना दिलेली आहे. ती सूचना आपण बघूया. पहिली सूचना अशी आहे की संस्थांनी थेट द्वितीय वर्षात प्रवेशित विद्यार्थ्यांची ॲडमिशन लेवल इलिजिबिलिटी माहिती भरून विभागीय कार्यालयाकडून निश्चित करावी. त्यानंतरच थेट द्वितीय वर्षातील म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया करता येईल. दुसरी सूचना आहे की AICTE पदविका अभ्यासक्रमामध्ये प्रवेश निश्चित केलेल्या व DTA पोर्टलवर अपलोड केलेल्या प्रवेशित विद्यार्थ्यांनाच नोंदणी करता येईल. अशा पात्र विद्यार्थ्यांची नोंदणी अर्ज संस्थांतरावर निश्चित केल्यानंतरच लगेचच सत्र 1 व सत्र 3 मधील विद्यार्थ्यांची हिवाळी 2022 करिता परीक्षा अर्ज उपलब्ध करून देण्यात येतील. तिसरी सूचना, नोंदणीकृत विद्यार्थ्यांची संस्थानीय व अभ्यासक्रमनियत अधिकतम प्रवेश क्षमतेपर्यंत मर्यादित राहील. अधिकतम क्षमतेवरील विद्यार्थ्यांच्या नोंदणीसाठी त्यांच्या विशिष्ट प्रवर्गासाठी संचालक तंत्रशिक्षण संस्था चालक त्यांच्या परवानगीनेच पत्र आवश्यक राहील. चौथी सूचना अशी की इयत्ता 12वी सायन्स उत्तीर्ण झालेल्या प्रथम वर्ष अभियांत्रिका पदविका अभ्यासक्रमात प्रवेशित विद्यार्थ्यांना प्रथम वर्षातील विषयामध्ये सूट द्यावयाची असल्यास संस्थेने विद्यार्थ्यांची इयत्ता 12वी सायन्सची गुणपत्रिका पडताळून करून ऑनलाईन एक्झामिनेशन सब्जेक्ट लिंक्समध्ये माहिती भरून विभागीय कार्यालयात अर्ज निश्चित करावयाचा आहे व त्यानंतरच सदर विद्यार्थ्यांची हिवाळी 2022 परीक्षा अर्ज निश्चित करता येतील. पाचवी सूचना अशी आहे की नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची नोंदणी इनरोलमेंट नंबर हा महत्त्वाचा टप्पा असून सदर प्रक्रिया अचूकतेने करण्यात यावी. विशेषतः विद्यार्थ्यांचे नाव व शालांत परीक्षेच्या प्रमाणपत्राप्रमाणे असणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी ही सूचना दिलेली आहे. पण तुमच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे एवढंच की हिवाळी 2022ची जी एक्झाम फॉर्म आहे ते 17 ऑक्टोबरपासून चालू होणार आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर हे फॉर्म भरून घेणे तुमच्यासाठी आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की विद्यार्थी मित्रांनो, समर 2022 एक्झामचा रिझल्टबद्दल ही आपण माहिती बघूया की अजूनही हा रिझल्ट लागलेला नाही आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की अजूनही एक्झामचा रिझल्ट त्यांनी काही त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी सांगितलेलं नाही आहे कधी लागेल काही नाही. पण लवकरात लवकर हा रिझल्ट लागू शकतो. ज्याही वेळेस हा रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला सर्वात प्रथम या चॅनलवर अपडेट बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही अजून या चॅनलला
सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन असेच अपडेट बघायला मिळतील.